अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। विद्या मंदिर माध्यमिक प्रशालेत सावंत फाउंडेशन संचलित गोवा विज्ञान केंद्रामार्फत विज्ञान सहल पार पडली। विद्यार्थ्यांना विज्ञान विषयाची गोडी लागावी यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला। नमस्कार, माझं नाव वीरेमन तांबे। मी 9वी ब मध्ये शिकतो विद्या मंदिर कणकवली विद्यामध्ये माध्यमिक प्रशाला कणकवलीमध्ये। तर आज आमच्या इकडे विज्ञान पद्धतीसाठी एक बस आली आहे, त्याच्यामुळे असे वेगवेगळे प्रयोग दाखवलेले आहेत। त्याच्यामध्ये मी माझा इल्युजनचा कन्सेप्ट मला दिलेली आहे, खूप सोपी आहे। तर मुलांना समजावून सांगणं मला कठीण वाटायचं, ते आता सोपं वाटतंय। माझं नॉलेजसुद्धा वाढत चाललं आहे। जसं की इल्युजनचा प्रकार मला दाखवलेला होता आणि बाकीच्यांचा जो प्रकार होता तो मला बाकीच्यांनी सुद्धा समजावून सांगितला। त्याच्यामुळे मला अधिकाधिक सायन्सचे जे कन्सेप्ट्स होते ते जास्तीत जास्त प्रमाणे कन्सेप्ट माझे क्लिअर झालेले होते। त्याच्यामुळे ह्याचा जास्तीत जास्त उपयोग माझा सायन्समध्ये झालेला आहे। तर ह्याचा हा सायन्सचा प्रोजेक्ट आहे, तो जास्तीत जास्त याच्यापर्यंत जावा ही माझी इच्छा आहे। धन्यवाद। नमस्कार, माझं नाव विधी अभिजित जाधव। मी विद्या मंदिर शाळेची विद्यार्थिनी। आपल्या शाळेत जे सावंत फाउंडेशन आणि गोवा विज्ञान केंद्र यांनी जो उपक्रम राबवला आहे तो अतिशय आमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे आणि आम्हाला तो उपक्रम अतिशय आवडला आहे, जो खूप सुंदर आहे। त्याच्यामधनं खूप काही शिकण्यासारखं आहे आणि मुलांना नक्कीच तो अतिशय खूपच आवडला असेल। आम्हालाही खूप आवडला आहे आणि लहान मुलांना, आमच्याच वयाच्या मुलांना आम्हाला तो एक्सप्लेन करताना खूप मस्त वाटतं आहे आणि अनुभव खूप छान आहे। माझं नाव वेद नंदकुमार पेडणेकर। मी कणकवली येथील विद्या मंदिर हायस्कूलमध्ये शिकतो आहे। तर आज आमच्या शाळेत सावंत फाउंडेशन संचलित डॉक्टर रमेश सावंत स्मृती विज्ञान केंद्र आणि गोवा विज्ञान केंद्र येथून पाहुणे आले आहेत। त्यांचं आम्ही खूप सहर्षाने स्वागत केलं। आम्ही त्यांचं स्वागत केलं, त्याच्यामुळे त्यांनी आमच्यासाठी काही गिफ्ट आणलं आहे। ती म्हणजे ही विज्ञानवाली बस। ह्याच्यातले प्रयोग अतिशय सुंदर आहेत। ह्याच्याने आम्हाला खूप जास्त शिकता आलं, आम्हाला दुसऱ्यांना सांगता आलं, त्याच्यामुळे आमचं ज्ञान पण खूप वाढलेलं आहे आणि आम्ही या दोन्ही फाउंडेशन्सचं आभार मानतो। नमस्कार, मी ललित एकनाथ सावंत। मी विद्या मंदिरमध्ये इयत्ता 8वीमध्ये शिकतो आहे आणि आज आपल्याकडे सावंत फाउंडेशन डॉक्टर रमेश सावंत संचलित विज्ञान केंद्र आणि गोवा विज्ञान केंद्र यांनी आमच्याकडे येऊन आपल्या शाळेला भेट दिली आहे। मी त्यांचा आभारी आहे की त्यांनी आमच्यासाठी एवढी बस आणली, त्याच्यात एवढे प्रयोग आणले, त्यामुळे आम्हाला पण नवीन नवीन काहीतरी शिकायला भेटलं। मला तर माहीतसुद्धा नव्हतं की मॅग्नेटचा आपण एवढासुद्धा यूज करू शकतो, ट्रेनमध्ये सुद्धा एवढा यूज होतो, एवढं मला पण माहिती नव्हतं। त्यांनी आम्हाला इथे येऊन मूवी वगैरे दाखवली, सूर्याचे फायदे दाखवलेत। ह्या सगळ्यामुळे मी त्यांचं खूप आभार मानतो आणि मला आता ही उत्सुकता लागली की कधी एकदा गोव्याला जाऊन यांच्या फाउंडेशनला तिकडे भेट देतो। हॅलो, नमस्कार, मी बाळासाहेब नामदेव यादव, विद्या मंदिर हायस्कूलचा सेवानिवृत्त शिक्षक। आज या विद्या मंदिर हायस्कूलमध्ये गोवा केंद्राची विज्ञान केंद्राची जे डॉक्टर रमेश सावंत स्मृती विज्ञान केंद्र कळसुली यांच्यामार्फत एक विज्ञान शाळा जी आलेली आहे, या विज्ञान शाळेमध्ये या आपल्या तरुण मुलांना, आपल्या शाळेतल्या मुलांना या विज्ञानाविषयी एक आवड निर्माण व्हावी किंवा काही सुप्त गुण असतात त्यांना प्रोत्साहन मिळावं, असे बरेच प्रयोग या ठिकाणी उपलब्ध आहेत। आणि अशी विज्ञान शाळा या आमच्या विद्या मंदिरला उपलब्ध झाली, याबद्दल रमेश सावंत स्मृती आणि गोवा विज्ञान केंद्र यांचे मी आभार मानतो। आणि असेच वर्षानुवर्षे अशी भेट आमच्या विद्यार्थ्यांना व्हावी आणि त्यांच्या या त्यांना चालना मिळावी। सावंत फाउंडेशन संचलित डॉक्टर रमेश सावंत स्मृती विज्ञान केंद्र आयोजित विज्ञान सहल, ही सहल सिंधुदुर्ग जिल्ह्यात सगळीकडे झालेली आहे आणि शनिवारपासून विद्या मंदिर हायस्कूल कणकवली येथे आलेले आहे। आणि या जे काही विद्यार्थ्यांना क्लिष्ट जे काही संकल्पना होत्या, कृत्या होत्या, ते विद्यार्थ्यांना काही समजत नव्हत्या, त्या या सावंत
रमेश सावंत स्मृती विज्ञान केंद्रामार्फत जी काही विज्ञान सहल आयोजित केलेली आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना व्यवस्थित समजलं आणि विद्यार्थी याबद्दल देखील आपली स्वतःची प्रतिक्रिया वगैरे मांडत आहेत. आणि जे काही क्लिष्ट भाग आहे, जो काही प्रत्यक्षाचं जे काही आपण जे एखादं पिक्चर बघितलं तर आपल्याला जसं लगेच आपल्याला ते कळतं, त्या पद्धतीने इथे प्रत्यक्ष जे काही आकृत्या किंवा जे काही कृती वगैरे होत्या आणि त्यानंतर जे काही मॉडेल्स आहेत त्यामार्फत विद्यार्थ्यांना समजलं आणि विद्यार्थ्यांची यामुळे ग्रास्पिंग पॉवर जे आहेत ते सुद्धा वाढण्यास मदत झालेली आहे. माझं नाव आहे नेताजी महादेव जाधव, मी गणित शिक्षक आहे. धन्यवाद. नमस्कार. आज विद्यामंदिर माध्यमिक प्रशालेमध्ये गोवा विज्ञान केंद्र आणि सावंत फाउंडेशन यांच्यामार्फत आमच्या विद्यार्थ्यांना विज्ञान विषयाची अभिरुची वाढवण्यासाठी, विज्ञानाची जागृती होण्यासाठी आणि विज्ञान समाज माध्यमापर्यंत पोहोचवण्यासाठी एक सुंदर असा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. गोवा विज्ञान केंद्राचं सहकार्य हे सातत्यानं आम्हाला लाभत असतं. आमच्या प्रशालेच्या शैक्षणिक सहली आम्ही पणजीला घेऊन जात असतो. तिथं विज्ञानाच्या माध्यमातून आमच्या विद्यार्थ्यांना हा काठिण्य विषय सुगम होण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करत असतो. आज आमच्या प्रशालेमध्ये गोवा विज्ञान केंद्राचे सर्व सहाय्यक, मार्गदर्शक आणि त्यांचे सर्व जे व्यक्ती आलेले आहेत त्याने आमच्या विद्यार्थ्यांसाठी इयत्ता पहिलीपासून 10वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना सुंदर असे सायन्सचे जे प्रयोग आहेत त्या प्रयोगाच्या माध्यमातून विज्ञान हे सुगम करण्याचा प्रयत्न निर्माण केलेला आहे. त्यासाठी आमच्या प्रशालेतील एक 26 असे स्वयंसेवक त्यांनी प्रशिक्षण देऊन नेमलेले आहेत. विज्ञानाच्या माध्यमातून वेगवेगळ्या चित्रफितीसुद्धा दाखवलेल्या आहेत आणि हाच खरं विज्ञान जागृतीचा पाया आहे. देशाच्या विकासासाठी विज्ञानाचं महत्त्व आणि त्याचबरोबर गोवा सायन्स सेंटर आणि सावंत फाउंडेशनचं सहकार्य हे लाखमोलाचं आहे. त्याने असंच सहकार्य संपूर्ण भारतात करत राहावं आणि ग्रामीण भागामध्ये सर्वसामान्य मुलांच्यामध्ये ही विज्ञान जागृती निर्माण करण्याचं एक पवित्र कार्य त्यांच्या हातून घडत राहो ही प्रशालेचा मुख्याध्यापक म्हणून मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. नमस्कार, मी पृथ्वीराज बर्डे, विज्ञान शिक्षक, विद्यामंदिर माध्यमिक प्रशाला कणकवली. आणि आत्ता प्रशालेत एक नाविन्यपूर्ण उपक्रम चालू आहे. उपक्रम असं आहे की सावंत फाउंडेशन यांच्यातर्फे आमच्या शाळेत यापूर्वी अनेक प्रकारची शिक्षक प्रशिक्षणं माझ्यामध्ये राबवलेली होती. आपल्या शाळेत पण राबवलेली आहेत आणि बाहेर पण राबवलेली आहेत. आणि यावेळीचा त्यांचा कार्यक्रम हा त्यांनी अजून पुढे जाऊन नाविन्यपूर्ण असं केलं आहे की संपूर्ण शाळेत आमचे जे काही 850 विद्यार्थी आहेत या सर्व विद्यार्थ्यांसाठी त्याने एक चालता फिरता विज्ञान सहल या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तसंच त्याने एक विज्ञान प्रयोग हा पण एक कार्यक्रम त्यांनी दाखवला आणि या कार्यक्रमाला राणे सर यांचं पण सहकार्य लाभलेलं आहे आणि अतिशय सुंदर कार्यक्रम झालेला आहे. कणकवली शहर परिसरातील इतर ज्या शाळा असतील त्यांनी सुद्धा या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो. नमस्कार, मी शर्मिला केळुसकर, विद्यामंदिर हायस्कूल कणकवली, विज्ञान शिक्षिका. सावंत फाउंडेशनतर्फे आज आमच्या शाळेमध्ये विज्ञान सहल राबवण्यात आलेली आहे आणि सावंत फाउंडेशन बरोबर गेली 3 वर्ष मी काम करते. विविध स्तरातील फक्त विज्ञान किंवा फक्त शैक्षणिक विभागात नव्हे तर राजकीय, सामाजिक, आर्थिक अशा वेगवेगळ्या गोष्टींमध्ये सावंत फाउंडेशन नेहमीच वेगवेगळे कार्यक्रम राबवते आणि या प्रत्येक कार्यक्रमाचा मी हिस्सा राहिलेले आहे. आज जी विज्ञान सहल शाळेमध्ये आलेली आहे या सहलीमध्ये विद्यार्थ्यांमार्फत प्रात्यक्षिक दाखवणं असा वेगळा असा उपक्रम ती फाउंडेशन घेऊन आली आहे. गोवा सायन्स सेंटर हेही त्याच्यामध्ये इन्क्लुडेड आहेत आणि मला असं वाटतं की विद्यार्थ्यांना या सहलीच्या मार्फत विज्ञानाच्या अधिक जवळ जाता येईल, विज्ञानातील विविध गोष्टी स्वतः हाताळून त्याचा अनुभव घेता येईल. हा एक वेगळा आणि नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. मी सावंत फाउंडेशनना आवाहन करते की त्यांनी अशा वेगवेगळ्या कार्यक्रम नेहमीच आमच्या शाळेमध्ये आमच्या विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षकांसाठी आयोजित करावे जेणेकरून अधिक विज्ञानाच्या जवळ, विज्ञानाच्या सहवासात आम्हाला राहता येईल. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव उगम पाडलोसकर. मी गोवा विज्ञान केंद्रात शिक्षण प्रशिक्षक म्हणून कामावरती आहे. आता ही जी विज्ञान सहल जी एक पूर्ण महिनाभर सिंधुदुर्ग जिल्ह्यात भरवली गेली आहे, डॉक्टर रमेश सावंत स्मृती विज्ञान केंद्र कळसुली यांच्या संचलित आणि गोवा विज्ञान केंद्र गोवा यांच्या संचलित ही विज्ञान केंद्र 1 महिना
या सिंधुदुर्ग जिल्ह्यात भरवली गेली आहे. ही तुम्ही पाहू शकता जी आपली गोवा विज्ञान केंद्रातील बस, ज्याला आपण मोबाईल सायन्स एक्झिबिशन बस म्हणतो, ही बस जी आहे ती प्रत्येक शाळेत जाते. तिथं काय करायचं हे सगळं या बसमध्ये आहे. या बसमध्ये एकूण प्रात्यक्षिक आहेत, जे एकूण 20 प्रात्यक्षिक आहेत. ते प्रात्यक्षिक मुलांना समजावून सांगितले जातात. त्यात काय विज्ञान आहे, या बसचा विषय जो आहे, प्रात्यक्षिकाचा विषय आहे तो आहे मानवी शरीर आणि सामान्य ज्ञान. मानवी शरीर आपल्यापासून विज्ञानाची कशी सुरुवात होते हे या मानवी शरीरात सांगितलं आहे. कारण विज्ञान हे एक गंमत, आणि याच्यात काहीतरी गंमत जी लपलेली आहे, ती गंमत कशी व्यक्त केली पाहिजे ती या बसमध्ये सांगितली आहे. आणि विज्ञानाबद्दल एखाद्या मुलाची किंवा एखाद्या पालकांची किंवा कोणत्याही माणसांची आवड कशी निर्माण होणार ती या बसमधून आपल्याला नक्कीच कळून येते. आणि मला वाटतं की ही बस जी आम्ही पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात जी घेऊन जातो, ती बस घेऊन जातो असं नाही, ते एक विज्ञानाचं पुस्तक आहे ज्याच्यात सगळं लपलेलं आहे. विज्ञानच लपलेलं आहे म्हणा. विज्ञानाचं पुस्तक आम्ही शाळेत जातो आणि ते पुस्तक असं खोलून देतो आणि त्या पुस्तकात काय आहे ते तुम्ही वाचा, त्यातून काहीतरी घ्या, त्या पुस्तकातून काय पाहिजे ते तुम्हाला शिका आणि विज्ञानाबद्दल तुमची आवड निर्माण करा. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव रामचंद्र राणे. मी सावंत फाउंडेशनतर्फे कोऑर्डिनेटरचं काम करतो, समन्वय साधतो. आजची जी विज्ञान सहल आहे ही डॉक्टर रमेश स्मृती विज्ञान केंद्र आणि गोवा विज्ञान केंद्र एवं नक्षत्रालय मिरामार यांच्या संयुक्त विद्यमाने संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात चालवली जाणार आहे. आम्ही ही सहल 21 तारीखपासून सुरू केली, 21 नोव्हेंबर. प्रथम शाळा होती पोखरणची, नंतर कळसुली, पडगाव, आमरड या शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्यांच्या मनात उत्साह होता, विज्ञान सहल आली, खूप उत्साह दिसत होता त्यांच्या चेहऱ्यावर आणि प्रत्येकाने सहकार्य केलं आहे. आणि मी कोणाकोणाचे मुलाखती घेतल्या विद्यार्थ्यांच्या, तर ते बोलतात की भविष्यात आम्हाला संशोधक व्हायचं आहे, शास्त्रज्ञ व्हायचं आहे, आम्हाला स्पेस सायंटिस्ट व्हायचं आहे. यातच मला वाटतं विज्ञान सहलीचं यश कमावलं आहे ॲक्च्युली. हे एवढं सांगून मी थांबवतो. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा. कोकणचं नंबर 1 महा